मित्रांनो डायरेक्ट आज स्टार्टिंग काय नाही, आपला डेली ब्लॉग चालूच आहे. तर इकडे मस्तपैकी बनवायला घेतली चाय, तर तिकडे चाय फाटली. दुसरी ठेवली तर गॅस संपला. काय काय सकाळ सकाळ काय दूध पाटलं, चाय पाटली, दूध दूध ठेवायला गेलो गॅस संपला. एकेकाने इकडे आपल्याला म्हणतात फ्रेंच फ्राईज. बस बस साखर टाक. हा पहिलं खाणार नाही, थोडं खाऊन बघ. आणि इकडे म्हणतात फ्रेंच फ्राईज. उपवास मामा पाहिजे काय मामीचा आणि भाज्याचा काय माहिती. सकाळ सकाळ नुसता आवाज सुखात. आणि इकडे माझी मम्मी आलेली आहे. हाय दमले माझी मम्मी, दमले खूप. तर चला आता एक त्याला टिफिनला ते थोडंसं खाऊ पण शकतो आपण. आणि इकडे मस्तपैकी गरमीतनं दही आणि साखर, दही खाल्लं पाहिजे. आणि इकडे काय आलू हो बाजू, आलू बालू. आणि आता काय, आता ऑफिसला जायचंच आहे नेहमीप्रमाणे, कारण की आजची सुट्टी कॅन्सल झालेली आहे. कारण 31 मार्चमुळे आमची सुट्टी झाली कॅन्सल. तर हा चला पाणी पाणी द्या रे. आणि पिलूनी पण घेतले दही साखर. बाय बाय बाय. दही साखर दही साखर. दही साखर दही साखर. आईला पाणी दे पियाला. पाणी दे. चला आता मस्तपैकी फ्रेंच फ्राईज आलेले आहेत. आता घेऊया नाश्ता आणि जाऊया ऑफिसला. तो उपवास बघा, माझा आहे की याचा उपवास आहे? माझा आहे की याचा उपवास आहे? कोणाचा उपवास आहे हे सांग ना, कोणाचा उपवास आहे? मग तू का खातोय? हा त्या मित्रांनो खूप आले. तर आज उपवासाला मस्त काळ्या वाटाण्याची भाजी, मेथीची भाजी, मेथीची ना चवळी चवळी. इकडे काकडी पण आहे. आणि आज बनवले स्पेशल मस्तपैकी काय बघूया आपण. दह्याची कढी आहे बाय. दह्याची कढी मस्तपैकी. उपवास सोडायचे, उपवास सोडायचे. उपवास सोडून बघूया पुढचा काय प्लॅन. अजूनपर्यंत काय नाही. मस्त पापड पण आलाय. काकडी नंतर. तर आता जेवूया आणि नंतर उपवास सोडतो. मित्रांनो आता आम्ही करतोय एक मोठस शॉर्ट्स. म्हणजे मिमिक्री असेल, थोडी मिमिक्री नाही, ते व्हॉइस कळेल तुम्हाला आपल्या चॅनलवर. आता बघूया आपण ऋतूची ॲक्टिंग. भरपूर दिवसांनी तिचा पहिला व्हिडिओ होता, तो जबरदस्त बाहेर गेलेला. कुठला? इसको लोन दे लोन. आई बटनवर देतो, तिथे जाऊन बघू शकता. तर आता करूया आपण शूट. इथे स्टँड लावतो आणि तो पण स्टँड लावतो, कारण की शूट घ्यायला कोण नाही. तर लावूया, आहे ना गॉगल. तर चला आता इथे लावतो, कारण की आजच्या डेली ब्लॉगमध्ये आपल्या तेच असणार आहे. ठीक आहे, तर चला गाईच. कॅमेरा पकडायला कोण नाही, ॲडजस्ट करा. मोबाईल फोनमध्ये म्हणतो उचल लावतो. ठीक आहे, तर आता ऋतूची ॲक्टिंग बघा. ऋतूची ॲक्टिंग पडायला नको फक्त, नाही तर मोठा स्कॅम होईल. दिसते इथं. इसको थोड़ा काहीच थांबा. ह्या मोबाईलवर पुढे ठेवलाय, मोबाईलवर पुढे ठेवलाय काहीच. काय जुगाड केलाय वा. चला चल ये. चल कीर्ती क्यों नहीं. माझा मोबाईल का इथंच काय ना मोबाईल आणि घ्यायचं. क्यों नहीं. चालूच नाही.
गाईज चालूच नाही केलं आम्ही व्हिडिओ. काय बोलायचं, लई भीती वाटते. बाई लय मोठा झाला. चल, चालू दे. चालू चालू. फिर करते क्यों नहीं. तू काय बाहेर गेलास? तसंच आहे ना. त्याला थांबव. प्ले कर. केलाय ना. आवाज नाही. त्याला आहे ना. परत घ्यायचं. घेऊ ना. काहीच आता एक टेक बघितलाय बरोबर ना. एक टेक बघितलाय ना. आता नंतर मी डायरेक्ट संपता ना. काहीच दरवाजाच्या इथं कोण मोबाईल ठेवतो काय. सेटअप बघा इकडे. सेटअप बघा. मी इकडे आहे सेटअप. तर आता दिसतंय नाही. दिसतंय मला काय दिसतंय नाही. आवाज दिसतोय बाई. तर सेकंड व्हिडिओ शूट होतोय आता मस्तपैकी. परत बघूया थोडीशी ॲक्टिंग. आजचा व्लॉग असेल, थंबनेल असेल तुझी नेक्स्ट लेवल ॲक्टिंग. मस्त लावायचं व्हिडिओ सांगू ना. तर चालेल. तिकडे प्रॅक्टिस चालू झाली. बाई फुल पॉकेट बिकेट घेऊन आले. आता बघूया. तर बघा सेटअप बघा. सेटअप बघा मोबाईलचा. तर बघा चला आता इथून तुम्ही बघताय ना. BTS BTS असंच काहीतरी नवीन युनिक तर काय नाही. पुढे ये कोई चालू केलं. भीक नाही मागायला. चला. चंदा बघ. मित्रांनो, मंडळींनो, सर्वांनो, गाईज आपला शूट्स अशा प्रकारे झालेला आहे. ऋतूची ॲक्टिंग बघितली, माझी पण ॲक्टिंग बघितली ना. तर चला आजचा ब्लॉग करूया येईल. कारण की भरपूर वाजलेत. झोपायचं आहे, ऑफिसला जायचं आहे. तर कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आजचा ब्लॉग. आमची ॲक्टिंग कशी वाटली सांगा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन ब्लॉग उद्या. उद्या उद्या हा उद्या. शुभरात्री. काळजी घ्या. बाय.